सावंतवाडी तालुक्यासह सावंतवाडी शहरात सलग तिसऱ्या दिवशी जोरदार पावसानं हजेरी लावली। गेले 2 दिवस दुपारी अवकाळी पावसानं हजेरी लावलेली असताना सलग तिसऱ्या दिवशी देखील जोरदार पाऊस पडला। यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली। या नागरिकांचं मोठं नुकसानही झालं। पाहूयात। सावंतवाडी शहरासह तालुक्यात सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं थैमान घातलं। विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसानं हजेरी लावल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली। ऐन मे महिन्यात पाऊस सुरू झाल्यानं नागरिकांना मोठा फटका बसला। ऐन उन्हाळ्यात पावसाळी वातावरण निर्माण झालं होतं, तर विद्युत पुरवठा देखील खंडित झाला। यात शहरात रस्त्यांची कामं सुरू असल्यानं रस्ते चिखलमय बनले। अपघातांच्याही घटनात यामुळे वाढ झाली। वाहनं सावकाश चालवण्याचं आवाहन सामाजिक कार्यकर्त्यांनी केलंय। तालुक्यातही काही ठिकाणी पावसानं थैमान घातलं। यामुळे शेतकऱ्यांसह सामान्यांचंही मोठं नुकसान झालंय। कोकणातील शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांवर अस्मानी संकट यामुळे कोसळलं आहे।